So in this video, we are going to learn about the concept known as the intellectual property right. So the intellectual property right are the legal right that protect the creation resulting from intellectual activity in the industrial, scientific, library or artistic field. म्हणजे काय तर एखादं नवीन इन्व्हेन्शन झालंय इंडस्ट्रीमध्ये, इंडस्ट्रियल फील्डमध्ये, सायंटिफिक फील्डमध्ये किंवा आर्टिस्टिक फील्डमध्ये, तर त्या नवीन झालेल्या इन्व्हेन्शनला प्रोटेक्ट करण्याचं काम कुठला राईट करतो? तर इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट करतो. ओके, सो मोस्ट कॉमन IPRs आर ट्रेड सिक्रेट, पेटंट, प्लांट ब्रीड राईट अँड कॉपीराईट. So we are going to learn all these rights one by one in detail manner. Okay. So the first one is a trade secret. ट्रेड सिक्रेटमध्ये काय असतं, जर एखाद्या व्यक्तीने, एखाद्या सायंटिस्टने नवीन इन्व्हेन्शन केले आणि त्या इन्व्हेन्शनला त्याला डिस्क्लोज करायचं नाही कुठं, त्याला एका सिक्रेट फॉर्ममध्ये ठेवायचं आहे, तर तो कुठल्या फॉर्ममध्ये ठेवेल त्या न्यू इन्व्हेंट केलेल्या गोष्टीला, तर ट्रेड सिक्रेट या फॉर्ममध्ये ठेवेल. सो द डेफिनेशन ऑफ द ट्रेड सिक्रेट इज दॅट when the individual owning an intellectual property does not disclose this property to anyone and keep it as a closely guarded secret to promote his interest in the business. It is called as a trade secret. Okay, so the trade secret may be related to the formula, processes or material. नवीन फॉर्म्युले सर्च केलेले आहे, नवीन प्रोसेसेस इंडस्ट्रीमध्ये सर्च केलेले आहेत, न्यू मटेरियल सर्च केलेले आहेत आणि ते सगळे जे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते त्या सायंटिस्टला किंवा एखाद्या पर्सनला डिस्क्लोज करायचं नाही आहे कुठं, सिक्रेट म्हणून ठेवायचं आहे, तर ते कुठल्या कॅटेगरीमध्ये जाणार, तर ट्रेड सिक्रेट या कॅटेगरीमध्ये जाणार. Okay, so the best guarded secret of modern time concern the formulation of Coca-Cola. So the formulation Coca-Colaचं जे फॉर्म्युलेशन आहे ते याच कॅटेगरीमध्ये, ट्रेड सिक्रेट या कॅटेगरीमध्ये येतं. म्हणजे त्याचा फॉर्म्युला कोका कसं बनवला याचा फॉर्म्युला त्या इंडस्ट्रीने, कोका कोला इंडस्ट्रीने डिस्क्लोज केलेला नाही, तो ॲज अ ट्रेड सिक्रेट म्हणून मेंटेन ठेवलेला आहे. ओके, in the area of biotechnology, materials kept as a trade secret including cell lines, microorganism strains, प्रोडक्शन प्रोसेसेस एक्सेट्रा. बायोटेक्नॉलॉजीच्या एरियामध्ये पण ट्रेड सिक्रेटमध्ये काही एंटिटीज येतात, तर त्या कुठल्या एंटिटीज आहेत, तर नवीन सेट झालेले सेल लाईन्स, मायक्रो ऑर्गॅनिझमचे स्ट्रेन आणि फर्मेंटेशनच्या व्हेरियस प्रोडक्शन प्रोसेसेस यासुद्धा कशाच्या अंडर येतात, तर ट्रेड सिक्रेटच्या अंडर येतात. The trade secret offers the following advantages. First one advantage is that they are unlimited duration. म्हणजे काय, जर एखाद्या व्यक्तीने एखादी नवीन गोष्ट सर्च केली आणि जर ती सिक्रेट फॉर्ममध्ये ठेवली तर काही कालांतराने त्याचं सिक्रेट निघून जाईल असं नाही. ट्रेड सिक्रेट काय असतं, अनलिमिटेड ड्युरेशन. जोपर्यंत ते सिक्रेटमध्ये ठेवायचं त्या व्यक्तीला किंवा त्या सायंटिस्टला, तोपर्यंत ती व्यक्ती किंवा ती सायंटिस्ट त्या गोष्टीला ट्रेड सिक्रेट फॉर्ममध्ये लॉंग टाइम ड्युरेशनपर्यंत ठेवू शकते. ओके, second one benefit is that the risk of someone improving upon the product is minimized. Third one advantage is that the trade secret does not involve the registration cost. म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पेटंटिंग म्हणजे काय हे बघणार आहोत. एखाद्या गोष्टीवर पेटंट घ्यायचं असेल तर त्या गोष्टीवर पेटंट घेण्यासाठी आपल्याला काहीतरी कॉस्ट मोजावी लागते, पण जर एखाद्या गोष्टीला आपल्याला ट्रेड सिक्रेटमध्ये ठेवायची असेल तर त्या ट्रेड सिक्रेटिंगसाठी कुठलीही कॉस्ट मोजावी लागत नाही. म्हणून इथे काय म्हणलेलं आहे, द ट्रेड सिक्रेट डज नॉट इन्व्हॉल्व द रजिस्ट्रेशन कॉस्ट. Okay, so there are some drawbacks of trade secrets. The drawbacks of the trade secrets are as follows. First one is maintaining the trade secret itself is a costly affair. आता एखादं नवीन इन्व्हेंट केलेली गोष्ट आहे त्याला तुम्ही ट्रेड सिक्रेट फॉर्ममध्ये कन्वर्ट केलेलं आहे आणि ट्रेड सिक्रेट फॉर्मचा तुम्ही ड्युरेशन किती ठेवतात, तर ड्युरेशन हा खूप लॉंग ठेवतात. त्या लॉंग पिरियडसाठी ते ट्रेड सिक्रेट मेंटेन करणं हे खूप कॉस्टली असतं. ओके, second one disadvantage is that the non-disclosure of the invention does not give the other chance
to improve upon original ones. म्हणजे काय, ट्रेड सिक्रेटमध्ये एखादी जर नवीन गोष्ट इन्व्हेंट केलेली आहे त्याचं कॅटेगरायझेशन तुम्ही ट्रेड सिक्रेटमध्ये केलेलं आहे. एकदा का ट्रेड सिक्रेटमध्ये त्याचं कॅटेगरायझेशन झालं की त्याचं डिस्क्लोज पब्लिकमध्ये केलं जात नाही. त्याच्यामुळे ती जी नवीन इन्व्हेंट केलेली गोष्ट आहे त्याच्यात जर कोणते इम्प्रूव्हमेंट दुसऱ्या व्यक्तीला जर करायचे असतील तर ते त्या व्यक्तीला करता येत नाही. कारण का, ती जी नवीन इन्व्हेंट केलेली गोष्ट आहे तिचं कॅटेगरायझेशन कशाच्या अंडर झालेलं आहे, तिचं कॅटेगरायझेशन हे ट्रेड सिक्रेटच्या अंडर झालेलं आहे. Okay. So the fourth one disadvantage is that it cannot be applied to many inventions. For example, equipment design, plant varieties, books, etc. So या एंटिटीजला जे काही आहेत, इक्विपमेंट डिझाईन, नवीन इक्विपमेंट तयार केलेला आहे, नवीन प्लांट व्हरायटीज ऑप्टेन झालेल्या आहेत, नवीन बुक्स सर्च झालेले आहेत, तर ह्याच्यावरती ट्रेड सिक्रेट आपण अप्लाय करू शकत नाही. ओके. So the next one, IPR is a patent. The patent is the right granted by the government to the inventor to exclude the other from imitating, manufacturing, using, or selling the invention in question for commercial use during the specific period. म्हणजे काय, जर एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या सायंटिस्टने नवीन गोष्ट इन्व्हेंट केलेली आहे तर त्या नवीन गोष्टीवरती तो सायंटिस्ट काय घेऊ शकतो, पेटंट घेऊ शकतो. जर त्या सायंटिस्टने त्या गोष्टीवरती पेटंट घेतलं तर दुसरे सायंटिस्ट किंवा दुसऱ्या ज्या व्यक्ती आहेत तर ती नवीन केलेली इन्व्हेंट केलेली गोष्ट ते इमिटेट करू शकत नाही, परत मॅन्युफॅक्चर करू शकत नाही किंवा त्याचं सेलिंग करू शकत नाही. कारण का, त्या गोष्टीवरती किंवा त्या इन्व्हेंट केलेल्या नवीन गोष्टीवरती ऑलरेडी काय घेतलेलं आहे, त्या ऑलरेडी पेटंट घेतलेलं आहे. ओके. The chief requirements for the patents are novelty, inventiveness, industrial application and patentability. एखाद्या गोष्टीवरती पेटंट घ्यायचं असेल तर ती नवीन जी इन्व्हेंट केलेली गोष्ट आहे ती या 4 क्रायटेरियामध्ये बसली पाहिजे. कुठले क्रायटेरिया, तर नोवेलिटी, इन्व्हेंटिव्हनेस, इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन अँड पेटंटेबिलिटी. So we are going to discuss this chief requirement one by one in detailed manner. So the first one criteria is novelty. Novelty means what? The invention must be new and should not be already known to public. म्हणजे एखाद्या सायंटिस्टने किंवा एखाद्या व्यक्तीने एखादी नवीन गोष्ट सर्च केलेली आहे तर ती नवीन गोष्ट न्यू असली पाहिजे. सामान्य व्यक्तीला ती नवीन इन्व्हेंट केलेली गोष्ट जनरल मॅनरमध्ये माहिती नसली पाहिजे, तरच त्या गोष्टीवरती काय मिळतं, पेटंट मिळतं. इफ इफ 1 minute. So if the invention is novel, then that invention is patentable. So the next one is the inventiveness. The innovation should not be obvious to person skilled in art and should be represent an इनोव्हेशन. म्हणजे काय, एखादी नवीन गोष्ट सर्च केलेली आहे, त्या गोष्टीवरती पेटंट घ्यायचं आहे तर ती गोष्ट जी इन्व्हेंट केलेली आहे ती प्रत्येकाला बनवता येते अशी ती गोष्ट नसली पाहिजे. ती कशी असली पाहिजे, तर त्याच्यामध्ये काहीतरी इनोव्हेशन असलं पाहिजे, इन्व्हेंटिव्हनेस असलं पाहिजे. ओके. The next one criteria is the industrial application and usefulness. The subject matter of patent must have an industrial application either immediate or in the future, and this application should be useful to society or nation. Means what? जे काही नवीन नॉवेल सर्च झालेलं आहे ते सर्च झालेली जी गोष्ट आहे त्याचा इंडस्ट्रीजमध्ये ॲप्लिकेशन असलं पाहिजे. इमिडिएटली नाही, मे बी इन फ्युचर, पण त्याला काहीतरी ॲप्लिकेशन असलं पाहिजे. अँड इट शुड बी युजफुल टू द सोसायटी ऑर नेशन. Next one is the patentability. The subject matter of the patent must be patentable under the existing laws. मीन्स वॉट, जर एखादी नवीन गोष्ट नॉवेल गोष्ट सर्च झालेली आहे, ती नॉवेल गोष्ट नवीन
सर्च झालेली गोष्ट, आपल्या देशामध्ये जे पेटंटसाठी जे कायदे आहेत, जे लॉज आहेत, त्या लॉजच्या क्रायटेरियामध्ये जर ती गोष्ट बसत असेल तरच त्याला काय मिळते, त्याला पेटंट मिळते. म्हणून इथे काय म्हणलेलं आहे, द सब्जेक्ट मॅटर ऑफ द पेटंट मस्ट बी पेटंटेबल अंडर द एक्झिस्टिंग लॉ. Next one point is that the disclosure. The inventor is required to describe his invention in sufficient detail so that the person of the normal skill is able to reproduce it. म्हणजे काय, एखादी नवीन इन्व्हेंट केलेली गोष्ट आहे, त्या नवीन इन्व्हेंट केलेल्या गोष्टीविषयी जो काही इन्व्हेंटर आहे त्याने इझिली त्याच्याविषयीची इन्फॉर्मेशन आहे ती डिस्क्लोज केली पाहिजे, जेणेकरून जी सामान्य व्यक्ती आहेत त्यांना ते न्यू इन्व्हेंट केलेल्या गोष्टीचा इझिली काय करता येईल, यूज करता येईल. ओके. So the next one point is that the patent may be viewed as a contract between the society and inventor, where the inventor discloses his invention in return for the protection granted to him by society to control the commercial aspect of his invention to the extent that it is not detrimental to the society. म्हणजे काय, तर पेटंट म्हणजे काय, पेटंट इट इज द कॉन्ट्रॅक्ट बिटवीन द सोसायटी आणि इन्व्हेंटर. इन्व्हेंटर आणि सोसायटी मधलं ते एक कॉन्ट्रॅक्ट असतं. त्याच्यामध्ये काय केलं जातं, जो काही इन्व्हेंटर आहे त्याने नवीन इन्व्हेंट केलेली गोष्ट आहे, त्या इन्व्हेंट केलेली जी गोष्ट आहे त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन तो काय करतो, सोसायटीला डिस्क्लोज करतो. पण डिस्क्लोज केल्यानंतर इन रिटर्न त्याला याच्याकडनं काय मिळतं, सोसायटीकडनं काय मिळतं, की जी काही त्यांनी इन्व्हेंट केलेली गोष्ट आहे त्याचा मिसयूज होणार नाही, ती जी गोष्ट आहे ती डिट्रिमेंटल वे मध्ये ते सोसायटी यूज करणार नाही. ओके. ओके. सो द इन्व्हेन्शन डिस्क्लोज केल्यानंतर त्याचा बेनिफिट काय मिळतो, सो द डिस्क्लोजर ऑफ इन्व्हेन्शन गिव्स अन अपॉर्च्युनिटी टू द अदर इन्व्हेंटर to improve upon various feature of the invention so that it become more efficient. म्हणजे जी काही एक्झिस्टिंग न्यू इन्व्हेंट केलेली गोष्ट आहे, एक्झिस्टिंग न्यू इन्व्हेंट केलेली गोष्ट डिस्क्लोज केल्यामुळे अदर जे इन्व्हेंटर आहेत त्यांना त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करता येते आणि ती गोष्ट मोर इफिशियंट, त्यामुळे ती जी न्यू इन्व्हेंट केलेली गोष्ट आहे ती सोसायटी काय यूज करू शकते, मोर इफिशियंटली यूज करू शकते. So the next one is the limitation of patent. First one limitation of the patent is that a patent is valid for the specified period of time from the date of its award. तर ट्रेड सिक्रेट मध्ये मी काय सांगितलं होतं, तर ट्रेड सिक्रेटची जी व्हॅलिडिटी असते ती अनलिमिटेड असते, पण पेटंटचं तसं नसतं. So that's why the first one limitation of the patent is that a patent is valid for only the specific period of time from the date of its award. So this limitation is related to the time. The second one limitation is that a patent is valid only in the country of its award. म्हणजे जिथं ज्या कंट्रीमध्ये त्या पेटंटचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्याच कंट्रीमध्ये ते पेटंट हे म्हणजे त्याच कंट्रीमध्ये त्या गोष्टीला न्यू इन्व्हेंट केलेल्या गोष्टी ही पेटंटेबल असते. दुसऱ्या कंट्रीमध्ये जर ती गोष्ट त्या गोष्टीवरती काय नसतं, कुठल्याही प्रकारचं पेटंट नसतं. So it is related, this limitation is related to the space. First one limitation is related to the period and second one limitation is related to the space or location. Okay. So the next one point is the procedure of patenting. First one point is that an inventor files a properly prepared application